अचानक ह्यो मे महिन्यात पाऊस लागता. छान झालं ना. वेगळं सगळं कामाची वाटोळा गेला त्या पावसात. माझी किती तिकडे वाट लावली तुला काय माहिती. इथे तुला वारा तरी नाहीये. आमच्या इथे वादळ आहे. या बघ कोण कोणाक रडता. हाय कारण कलमा माझी अशी झाली ते कलमा अशी होता गवताचं की. पात बया तसा झालेला. त्यांना बांधायची आता. हा अरे विठोबा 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 डोक्यात पडलं तू माका सांग. म्हणून एकदम जण बोलतं तुला झाडू आणून सांगलेला मी. त्या पाता पेतानी घमेलात राहलं पाणी यात उभं. विठोबा सेम विठोबा होता. विठोबा विटेवर रावलेलो गमेलात रावलो एवढंच फरक. पाणी वाटतं काय झालं रे बरा. नाही मला सांगताय ना. बॅटरी दी तर घेऊन ये. दिलंस तर 4 कुर्ले दिलंस तर 4 कुर्ले भेटती. तुझी फिरायची वेगळी आहे ती मग. हे अक्षय आधी चालते आधी उतूर आधी बोंबाट असतो. त्याचा बनल्यात बनला नाही तो आता एक सांगा ती मग एक सांग. आईच्या गाडी काय घालतं माका येतात गाडी घालून सांगितलं. चला आता फायनली आम्ही वाळात उतरला. घसरत घसरत अरे ओम्याची सुरुवातच बघ. खतरनाक. ओम्या हवी दाखव एकदा. सुरुवातच दाखव. तुझी बॅटरी दिसत. हा हा सोड सोड गावली 3 गावले एक जागी पकडल्या ती दाखव. बघा ती उंचावर काय दिवस पिशवी पकड काही पिशवी पोरा ती पहिली गाडी. हे बघा पोरा तिथून काढू ते मला सोडूनच द्यायचं. कुर्ली सोडतं अजून ती मरतली नाही. हा मग सोड सोड. बघा हे म्हणून पडला आपण आता पुढच्या बरोबर. बघा ओम्याचा डोक्या बघा फक्त कुर्ले पकडूचं काम करीत नाही तो. पुढच्या वर्षीचा विचार करता. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले बऱ्याच दिवसांनी स्वागत करतोय. बऱ्याच दिवसांनी यासाठी कारण की गेले जवळपास 1-1.5 महिना मला बऱ्याच तुमच्या प्रेक्षकांचे मेसेजेस येत आहेत इंस्टाग्रामवर वगैरे की व्हिडिओ कशा घेत नाहीत. तर मी दाभोळ्यात होतो काही दिवस मुंबईत होतो आणि त्यामुळे व्हिडिओ करता आला नाही कारण की थोड्याफार कामात पण होतो. आणि बाबूने गेल्या 2 महिन्यापासून एकही व्हिडिओ केलेला नाही. जे काय आधीचे व्हिडिओ होते ते सर्व तुम्ही पाहिले असतील ते मिस केलेले होते आणि 2 महिन्यापासून त्याला पण वेळ नाही आहे व्हिडिओ करायला. आणि आज शेवटी मला मुहूर्त मिळाला कॅमेरा हातात धरायचा, कारण गेले 3 दिवस जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे अचानकमध्ये. त्यामुळे आमच्या व्हाळाला पण पाणी आलेलं आहे आणि व्हाळाला पाणी आल्यामुळे व्हाळात असलेल्या कुर्ल्या म्हणजे खेकडे जे वर्षभर गेले 7-8 महिने म्हणजे झोपून असतात ते जागी झालेले आहेत. त्यांना पकडूची धांदल सगळी व्हाळात चालू आहे. बाबू पण काल गेलेला कुर्ल्या पकडायला आणि बरेच त्याने कुर्ल्या आणल्यात पकडून, पण व्हिडिओ काय त्यांना तेव्हा पण केलेलं नाही. त्यामुळे माका दाभोळ्यातनं त्वरित येऊचा लागला व्हिडिओ करूसाठी आणि आता तो व्हिडिओ करूसाठी मी इलं आहे. आता बघूया कोण कोण कुर्ल्यांका जाता. ओम्याबरोबर जाऊया, नाही तर जर भाऊजी गेले तर भाऊजींबरोबर जाऊया. आणि आता म्हणाल की बाबू आता तरी कुठे. आता पण बाबू घरी नाही आहे. मी घरी आलो तर बाबू कुठेतरी कणकवलीला गेला आहे, तर तो काय आज येणारातल्या नाही आहे. त्यामुळे कुर्ल्या पकडायला मीच असेल. चला तर कुर्ल्या पकडण्याआधी पुणगेची खबर घेऊया. या आधीचा व्हिडिओ बघितला असेल लग्नाचा, तो व्हिडिओ 2 वर्षापूर्वीचा आहे आणि तो आता अपलोड केलेला, कारण की तो त्यानंतर शूट केल्यानंतर अपलोड करायला मिळालाच नाही आणि आता इतके दिवस काहीच व्हिडिओ नसल्यामुळे तो आम्हाला अपलोड करावा लागला. तर हे सगळ्यांना नवीन असेल. गेल्या महिन्याभरात याच्या कामात पूनम बिझी होती. हे बघा, हे पूर्ण चिरेबंदी बांधून घेतलेलं आहे. बाबूने याआधी बऱ्याच वेळा दाखवलं आहे हे कोसळलेलं, पण बांधताना दाखवलेलं नाही आहे. ते आता तुम्हाला दाखवतो आहे. हे बघा, हे सम कंप्लीट झालेलं आहे बांधून आणि अजूनही बरेचसे चिरे पाण्यातच आहेत.
कुर्ल्यांचं बातमी बघूया. काय कुर्ल्यांका जातास? कुर्ल्यांका जातास? त्याच्यासाठी दिलंय मी पण. झोपेतून उठलेली दिसते संध्याकाळी. झोपेसून मग काय सांगतोस? मरणाचं काम केलेलं दिसता. पुष्पा नाही वाटता म्हणूनच मरणाचं. पुष्पाची खबर घेतलंय मी आणि तकडनंच दिलंय आता. आठवण काढते तिची तिकडे तुझी बसून बसून. ते असता. म्हणून बोलले पुण्यात ताईला मदत करायला जातो मी. काय करतो आता? मसालो करतो की मसाला करूचो आज ना. नाही भाजूक बिजूक कडक बिडक भाजूक काढलं माझा मसालो वाचतं की काय? आंघोळ करूच्या. अरे बोललंय ना. माझी नाही मग मी केली नंदन. अरे वा छानच. ती छान चालली आहे तुझी. सुट्टी संपली आता पण शाळेत जायची वेळ झालेली. तोपर्यंत कर तू संध्याकाळची आंघोळ. काय मग? कुर्ल्यांना जातात वाटतं भाऊजी. तू जातोय माझं जाणार ना एवढं लांबून आलोय तर. मोबाईल घेऊन जातोय? नको मग रेंज नाही मिळत मोबाईलला. पाणी तुला वाटतं काय झालं रे पोरा? नाही येत मला सांगताय ना. हो ती गे रे खाय. कोण? काळो खासून पटकन गुलता. कोण? त्यांची वेगळी टीम. हा अरे हा दोघांची टीम वेगळ्या. मला कोणत्या टीम बरोबर सोबत जायचंय मग आता? तू बघ तुका काय देतं. कोणच्या? हे म्हणजे गोवाच्या माझ्या हा, म्हणजे असं. महादेव गाडी हा. म्हणजे उर्फ भावा उर्फ देवा सगळी नावात म्हणले तुला. आणि दुसरी टीम पंकजची. एक पुणग्याच्या गावाची टीम, एक पुष्पाच्या गावाची टीम. क्या बात आहे. दोन दोन टीम. पुणग्याची मजा आहे याच्यात. कोण आणून दे आपल्या काय कुर्ले खाऊक मिळतं. खा जीवा. अरे विठोबा विठोबा विठोबा. डोक्यात पडलं तू माका सांग म्हणून एक दोन जण बोलतात तुला झाडू आणून सांगेल आणि त्या ताप येत आणि घमेलात राहलं पाणी यात उभं. विठोबा सेम विठोबा होता. विठोबा विटेवर रावलेलो गमेलात रावलो. एवढंच फरक. अचानक ह्यो मे महिन्यात पाऊस लागता. छान झालं ना. वेगळं सगळं कामाची वाटोळा गेला त्या पावसात. माझी किती तिकडे वाट लावली तुला काय माहिती. इथे तुला वारा तरी नाहीये. आमच्या इथे वादळ आहे. या बघ कोण कोणाक रडता. हय कारण कलमा माझी अशी झाली. ते कलमा अशी होता गवताचं की- पात बया तसा झालेला. त्यांना बांधायची आता. हा 3 कलमा तर अशी भैयाने पूर्ण. म्हणतात तुझा हात पण धरणार नाही. काय गळता बघा. पूर्वतयारी पण करू गावली नाही ना पावसाची. पांढर उडी मारतात रे. बॅटरी ती आमका हवीया. म्हणजे तुझी गॅरंटी करून म्हणजे तुझी गॅरंटी करून दिलंस तर 4 कुर्ले दिलंस तर 4 कुर्ले भेटती. हा तुझी फिरायची वेगळी आहे ती मग. हे अक्षय आधी चाटे आधी उतूर आधी बोंबाटतोस तो. तू जातो कुर्ले तू जातो मग जात नव्हतो. त्याचा बनला नाही तो. आता एक सांगा ती मग एक सांग. आईचा गाडी काय घालतं माका येतात गाडी घालून सांगितलं. बॅटरी दी तर घेऊन ये हान. अरे मेले हाय चार्जिंग का लावताय नाही मी. डाळ्या जलमतात कोणी तो हात घातलेला मोठो तो. काय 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 झालं. डायलॉग बघा सांग पहिलं. त्याच्या टाळ्यात जलमताना कोणी हात घातलेला नाही. म्हणून तो आवाज मोठा झालो. आणि तुझ्या माझ्या पण हा आताच म्हटलं. एकाच्या ते बघ दोन त्याचा लोकांचे आहे. आनंदकडे आंघोळ करताना गाणं बघ त्याचा. आनंदकडे इकडे तिकडे चोईकडे. कॅमेऱ्यात ह्या बघ बाष्प काय पकडला बघ. आमचं बघा केन घेताय वडून. ए हिला
गाकेन आता गाकेन वाढणार होते आता तू खायचं मी अशी गाकायला नाही की तोकडे येईल आमच्याकडे. तू आता पुढच्या टायमाक ना ह्या वर्षाक आता ह्या बांधलंस ना पुढच्या टायमाक असं साको बांधून घे काय हो डायरेक्ट ना बघ. बरोबर बोलली. हा बघ तो टाइमपास याच्यात नाही तो. आमचे भाऊजी आणताले कुठले तुमचं काढतो ना. येतेस नाही नाही तुमच्या आम्ही चाललो बरं का. हा तर मित्रांनो फायनली आम्ही काळोखातनं चाललाव कुर्ल्यांसाठी. भाऊजी पण आहेत आणि दुसरे फंटर पण आहेत ते वाटेत गावतील आता काय ते. तर मित्रांनो तुम्ही म्हणशाल बाबलो खाया मगाशी तुमका सांगितलंय बाबलो कुर्ले खाऊन मोकळ झालेलो हा. व्हिडिओ काय केला नाही या त्यामुळे तुमका कळले नाही आणि आता कुर्ले खाऊन तो पशार झालेलो हा. म्हणून आता मी इलोय. मी काय कुर्ले खाणार नाही मी फक्त पकडूक तुमका दाखवण्यासाठी म्हणून इलोय खास. आता बघूया किती विषय गावतच कारण जेव्हा आम्ही कॅमेरा काढतो तेव्हा काय कुर्ले गावत नाही. कुर्ले काय मासे पण आमका गावत नाही. कॅमेरा नसता तेव्हा सगळा गावतात. तरी पण आता बघूया काय काय गावतात कितपत गावतात ते. थांबावो आणि कोणत्या इला कोण येला रे बरीचशी पलटना सगळे एका ठिकाणी चाललेत की कुर्ल्यांसाठी. मोठीच गँग मग आता कुर्ल्यां हाव मोठीच गँग हा. ए काय कितीशे गावले ओमो पण आहेच हा. किती झाडीत ना जावचं लागता हे तुमका तर रात्री कळणार नाही. ते मी छत्री घेतलंय. तू इलं पण फायनली ओमो इलेलो. किती गँग आता आताशी सुरुवात हा. पाऊस पडल्यावर नाही गेलोच नाही हो काय म्हणतो. चला आता फायनली आम्ही वाळात उतरला. घसरत अरे ओम्याची सुरुवातच बघ. ओमेन इले ओमेन हात जो टाकल्या खतरनाक. ओम्या हवी दाखव एकदा सुरुवातच दाखव ती बॅटरी दिसत. हा अरे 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 नशीब तो ओमो बघ गेलो. केवढा पाणी खरं खेकडो पकडणार माणूस खिलाडी हो मेन खिलाडी. मॅन वर्सेस वाईल्ड ना रे. हे ओम्या असं काय झाला कॅमेरा आणल्यामुळे झाला की दरवेळी तसंच होता पण
पहिली अवधीचा गावली नाही ना गावली. आरामध्ये खाली कर खाली कर खाली कर. हा चल चल बरं आता काय घे बाबा गावली. काय करत पिल्ला पण थांब मग थांब थांब ता आधी दाखव बाबा. तर हे बघा हे सगळ्यात महत्वाचं काम आहे. फक्त कुर्ल्या पकडत नाहीत तर त्यांची पिल्लं पण सोडतात पुन्हा पाण्यामध्ये. सोडलं एक नंबर. हे तर कधी 2 वर्षांनी मिळतील की पुढच्या वर्षात मी गावती तुका. पुढच्या वर्षी तयारी पण करून ठेवतो. हां हां चला. ही कधी गावली ही आता. हा दाखव दाखव दाखव. नशीब सुरुवात तरी झाली. हा 2 मिळाले भाऊजींका. अजूनही काही सायकेक भेटलेली आहे. कसं तुमका दिसत रे एवढ्या पत्ते. अरे आता हिला बघून गेलोय पत्र नको नको सायकेल. वा पकडणं चलाच म्हणजे डेंजर आहे. चल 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 बघा खाई घुसलो. पिशवी खाई लवग्याक पण गावली की. 2 गावली. डेंगू गायब केलंस त्याचो. एक नाही थोड गावली 3 गावली एक जागी आहे. अरे वा मगाशी पण मातीच गावली पण त्याची पिल्ला सोडला आम्ही. हा परत बात आहे. अरे त्या बाया आता नाही तोच विचारच कर. छत्री कॅमेरो बॅटरी सगळा जात होता. त्याच्यात इंटरनॅशनल चप्पल हा. भाऊजी काय गावतात की नाही. हा 2-3 कुर्ले होते एकाच एक गावली म्हणून तेवढी. अजून 2 आहेत. अजून 2 मिळालं उद्यासाठी ठेवते. जाताना मस्त भेटले आता. काही आपण नाही ना पकडल्या ती दाखवतो. बघा उंचावर काय पिशवी पकड काही पिशवी घे. पोरात ती पहिली गाडी. हे बघा पोरा तिथं काढू. पोरा दाखव असं उलटो पाठ करून बसतो. ती पण म्हणजे अर्धी बाहेर पडली नाहीत तशी तांबडी तांबडी तेवढी तयार झाली नाही. बॅटरी दाखव दाखव टाकू त्याच्यावर. हा हा ही बघा अजून कधी तयार झालेली नाही. मग आता सोडल्यावर तू राहणार ती मला सोडूनच कुर्लीच सोडतं. अजून ती मरतली नाही. हा मग सोड सोड.
बघा हे नुसतं म्हणून सोडला आपण आता पुढच्या काय बरोबर आता कसा बघा ओम्याचा डोक्या बघा फक्त कुर्ले कडूचं काम करीत नाही हा तो. आणि पुढच्या वर्षीचा विचार करता ज्यांच्या पोटात पिल्ला हो त्यांका तू पकडत नाही त्यांका सोडून देता. हा सगळी जण अशीच करतात रे बाकी. नाही करत होतो एवढा विचार करीतच नाही म्हणून आता पुरले आता गावाचे कमी झालेले. हा ह्याच्यामुळे आता मी सोडून दिलोय ना कोणतरी मागणार तुका घेऊन जातो. हा नर कसा कळतात ताजी दाखव थांबव. माझीच असंच असता पण जरा मोठा असता मोठो बी आकार हा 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 आणि पातळ असा बारीक असा तो नर असता. आणि तो ओपन होता मादीचा. नराचा त्यासाठी ओपन होत नाही. हा खाताना फक्त ओपन होता बस. ओमेन PhD केलेलीची वाटतं कुर्ल्यांमध्ये. बाजूक रोवले धडूची जाते. मग आता एकदम डायरेक्ट. आता डायरेक्ट आता तेव्हापासून घेत नाही एक धरलंय ना. पण तुका चावली किती वेळा मग ह्याच्यात. तेव्हा पहिल्याच वेळी चावली नंतर समजला अंदाज कशी हात मारायची. कशी हात मारायची. कधी काय सायगा तू चावतात. तू कोणाकडनं शिकलं. तुम्ही याच्यावर तुका पण नाही चावली मग अजून पकडताना अशी धरताना. चावलं. पण अजून आता म्हणजे ह्या एवढे पहिले पावसाळ्यात माका जी चावली आहे ती माका माहिती आहे. ती पण सोलती साफ करताना ती मोठी होती एकदम खाडीतली असता ना. आडीतली भेटतात हा काटेवाली. काटेवाली. अरे काय चावलेली जबरदस्त. आता एवढंच पाणी आहे बघ. त्याच्या वर घुसून गेलंच नाही पाणी. कुठली काढावणारच नाही त्यातून पाणी. कुर्लीचा मेन बीळ थया मेन बीट होय बाकी वर्षभर थयच असतं रे पाणी नसतं तेव्हा. पाणी नसतं मग पाऊस इलो की पाणी थकडे तका लागला की बाहेर येतात ती. बाहेर बरोबर आहे नसती. त्यांना याव समजता म्हणजे काही अवकाळी पाहून लागलो ना तापण ते का कळता. त्याव त्यांना कळत असतं. माका तर असं वाटतं कारण आता बघ किती बाहेर पडले नाहीत ते किती. हा म्हणजे हे रोज पडता तो पाऊस नाही अवकाळी पाऊस आहे. हा कुर्ल्यांचा स्वभाव पण तो ओळखता म्हणजे बोध घेत नाही ते. काय. बोध घेत नाही त्याच्यात. ते धरतो काय धरत ते हा म्हणजे बाकीची लोक बोध घेत नाही ती फक्त धरूचा काम करतात असा. बारीक बारीक चालेल कापावर आकार बघतो पाठीचं वेगळं असतं. आणि ते आपण धरले त्यांचा पाठीचा आकार बघायचा कसं. हा ही ही कापावर. काळी आहे पुरी अशी. हा पण आता तरी चिकन लागले डेंगे बघ कसे असतो. एक लहान एक असो एकदम हा म्हणजे कापावरच्या कुर्लीत असा असता असं असतं. एक लहान एक मोठं डेंगू असता. यांचे असतात लहान एक मोठं हा पण ते जरा मोठे असतात साईज यांच्या असे बारीकच होते तीन. हे बघा ओपन कर ते वर येतं गोंतो भरा गो रे. चला चला काय काहीतरी पराक्रम करतात आडवेळी. मागे माहितीये ना हरकावरनं गेलोय तू हा ते पम्याक विचारायचं पमू कसं खाली गेलो त्याला माका ते सांग येतोय किती याच्याकडे गुतून गेलो. त्याच्या हातात पिशी होती कुर्ले होते की नाही मग. लय होतं गुतून. काढले किती धरले. शेंगटी दाखव दाखव. कुर्ली आहे. ह्यो तो भिंडो ते दाखवतो घरी. हा धरून जरा दाखव. शिंगटी काय ह्यो तो भिंडो. त्याची एवढीच साईज होता जरा अजून मोठं होतं. थांबता जास्त बॅटरी नको मारू. शिंगटी काय साई एवढे बारकेच असतात. बारकेच शेंगटी काय शेंगटी गेली होय असते भरपूर असते. केवढी होती. बारीक असते काय ह्यो भेल्डो आपण चावता डेंजर. आता काय सोडतात आहे का. होते घेतच नाही असतोच मग फेकू. माहिती हैराचा पॉर आता येईल म्हणतात माहिती आहे ना तो. थांब तुझी लाईट नको लावू. तुझी लाईट नको दाखव. दिसत नाही तुझी लाईट लावू नको. तो बघ ओम्या हा. तुझ्या लाईटीवर दिसत नाही तो. गेलो खाली गेलो काळा. बारीक असतो मारली पण कुठली बघितलं नजर माझी तुझी पण नव्हती माझी नजर होती. लाव रे थांब कुर्ले सोडीत जातात तुम्ही.
ही माझी पण तिकडे पोरं नाही. त्याचा पॉड बघ कसा पॉड बघितलं त्याचा तिकडे पोरत नाही. तो अहिर काय करता रे, चावता बिवता की नाही तो मासे मोठं होता ना रे तो. अजून वाढतो. मग बघितलंय मी त्याला दाबोळ्यात नदीत बघितलेलो. नाव घेतलं की दिसणारच नाही. असं बोलत का नाही. घनच घातलं तर नाचत होतं. मित्रांनो त्या आता बिळात गेला एक घणस, पान घणस ना रे. तो चावत वगैरे नाही, पण चावला तर त्याचा काय विष बाधा होता. हा मग काय टेन्शन नाही. आता बेडकांचे आवाज दिले रे इल्यावर. कुर्ल्यांच्या नादात आम्ही भाडात ना आता वर पण इलाव सड्यावर. हा कोणातरी बागेत घुसला. आणि एवढा फिरता फिरता छत्रीची हालत बघा काय झाली. दाखवते काय पुणग्याची छत्री पूर्णपणे तुटलेली आहे. ती कशी कशी धरलंय कारण की कॅमेरा हातात म्हणून, नाही तर आता ती विसर्जन करूक झालेली आहे. तर असो ह्यो आमचो कुर्ले पकडूचो चित्त थरारक प्रवास, पण कुर्ले मनासारखे नाही गावलेत. तर अशा प्रकारे आता आपण सड्यावर येऊन पोचलोय. कॅमेराची चार्जिंग पण खूप कमी झाली आहे आणि छत्रीची परिस्थिती तुम्ही बघितली असेल. तर आता तुर्तास कॅमेरा बंद करूया. चलक मग जमत नाही चिखलात ना. भाऊजीने ते बघा तकडे लाईटी दिसते. लवकर तुका गावतात की नाही. 10 दिलं डेंजरस मध्ये. एक पॉर होय जाता इल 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 तो ह्यो हा ह्यो तो. मग तो शॉक बसता नाही ते का. नाही ह्यो नाही ह्यो तसलो नाही आता. बघा पॉर वेगळं. बघा हे पॉर गेलं कया आणि या हा, अजून या काय पोर आहे बघा. इकडे खाली गेला का डेंगर. ढेंगात गेला. डेंग्याच्या खालून गेला. यो एक आहे तुझ्या ते ह्याच्यात सोड. नको खाऊन टाकीत तो मासे. यो खाऊन टाकी. मी असले धरलेले होत मोठे मोठे एवढे एवढे झाड घरी. काय म्हणतो? आपलं पूल आहे ना हा ते बिळात मासो लावायचो त्याका हा नाही त्या माशात खाऊ शकतो. एवढे मोठे मोठे असतात. एवढं लांब होतं एवढं लांब एवढे लांब असतं. मारलेले बाहेर काढल्याने लावले. आता घरात गावली तो मग तो घनच गावता काय बघ. अजून एक धरले दोन धरले आणि गेला होत नाही आमचं कंटाळ घनसाक बघला तो मागे लागला आमच्या बरं घनच होतो तकडे. रेकॉर्डचा बटन दाबले नाही तर लपडा झाला. महादेव भाई का माहिती बापा केवढं त्याच्यापेक्षा मोठं होतं लेग पीस. कडे बघू पडले. हे उद्या येतं रे मेजूक. फोटो पाठव फोटो. हा चला इथून आमची वाट बदलली. छत्रीची कंडिशन बघून पुणग्याचा होता. भाऊजींच्या हातात पुढे पिशी आहे आणि तेवढीच पिशी ओमॅकची आहे. पण ओमो आणि बाकी सगळी फलटण दुसऱ्या मार्गाने घराकडे गेली आणि आम्ही ह्या मार्गाने लाव. काय नाही उपयोग तुमचं. दिसले एवढेसे जाणला. अरे बाबा तेवढ्यासाठी किती खटपट कडूची लागली. हे गे तुझे सप्रेम भेट. पुष्पाची छत्री उघडून तरी बघ. काय केलं एवढेच कसे कुर्ले भेटले तुमका.
कुर्ले म्हणाले आता ह्या पावसात आम्ही बाहेर पडत नाही, पुढच्या पावसात यावं. त्यांचा मूड नाही होतो. भाऊजीने आमच्या घरी इले ते जास्त मिळालेत. खरंच दाखव. हा ते दाखव बघूया. मॉप मिळाले आणि मोठे मोठे काय चावत बघ. डेंजरच काम झाला दोघांका. सई बघ उद्या काय तर बघ किती वाजता येऊ म्हणतो. आपल्या एकट्याचे की दोघांचेच काय कळत नाही. वाटून झालेले आहेत ते. मग आता काय आताच बनवतेस की नाही नाही आता नाही आता नाही. मग उद्या येऊ म्हणतो. ये सकाळी येतो मग उद्या तयारीत राहा. चल. मग काय बनवलंस. ही चटणी ही याची चटणी. शेंगदाण्याची आणखी या आणखी हा मेथीची भाजी. ही आणि ह्या एवढाच बनवलंस. आता मला आठ सुचत नाही रे, भूक लागली आहे. तुका आई झाले आईने फोन करायला सांगितलंय तिकडे येणार आहेस की नाही ते. दाबोळ्यात. हा अच्छा, तू आता चांगलं काय? तिला येणार आहेस म्हणून. आता बरंच वाट बंद आहे ना दैबावची. हा नकोच जाऊ आता. आता एवढं लेट सांग फोन करून फोर आधी. व्हीलर असती तर गेलं असते. सांगतो. हे फिरायला गेले तुमका काय गावात तरी पण गावा होय होते तुमका. जाम डेंजर काम होता. हालत झाली ती झाली. काय गड पालते घातला काही ना खय. कॅमेरो आणि छत्री ह्यो पेटली कशी? छत्री पण पेजली आणि ह्यो कॅमेरो घेऊन जाणं म्हणजे मुश्किल काम आहे. ह्यो पाण्यातलो कॅमेरो नाही हा. हा तर मग छत्री घेऊची लागली माका. घनच पण एक गावलो पण तो चला त्याच्यात रेकॉर्डचा बटन दाबूचा राहुला. तो गावलो त्याका सोडला पुढे गेला तेवढ्यात तो परत रिटर्न पलटीची मारल्या आणि सगळे पळाले धूम. तो पूनमताई आता 2 भाऊजींनी आणलेले खेकडे रांधूचं काम करणार त्या भागात. तर तो पण भाग बघा. तर मित्रांनो इथेच थांबूया, भेटूया पुढच्या नव्या भागात. तोपर्यंत बाय बाय. एनर्जी फुल डाऊन. बाय बाय.